हरिकृष्ण इलेक्ट्रिकल्स, आमच्याकडे ग्राइंडर, कटर, पॉवर टूल्स, पाण्याचे पंप होलसेल दरात मिळतील. तसेच पाण्याचे पंप रिपेअर करून मिळतील. आमचा पत्ता हॉटेल अन्नपूर्णा जवळ शिरोडा नाका, वेंगुर्ला. संपर्क 9552 3052 05. आजची जी पत्रकार परिषद आपण बोलवली आहे ती महानगरपालिकेच्या आणि बेस्ट उपक्रमाच्या अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यावर आजची पत्रकार परिषद आपण आयोजित केलेली आहे. बेस्ट उपक्रम आणि महानगरपालिका हा भ्रष्टाचाराचा फार मोठा अड्डा या ठिकाणी तयार झालेला आहे. आज माझ्या पाठी जर तुम्ही बघत असाल तर हे सगळे आपले BSTचे कंडक्टर आणि ड्रायव्हर लोक आहेत. आपल्याला आठवत असेल तर BSTनी 5 कंपन्यांना कंत्राटावर कामं दिली होती की त्यांनी त्या बसेस चालवायच्या होत्या. माझ्याकडे या पूर्ण सगळ्या कंपन्यांची यादी आहे. त्याच्यामध्ये प्रसन्न पर्पल, मातेश्वरी, दुसरी कंपनीचं नाव आहे मातेश्वरी. चुकून तुम्हाला मातोश्री वाटेल पण ती मातोश्री नाही, त्याचं नाव मातेश्वरी आहे. कामगार जरी म्हणत असले की बाबा ही सत्ताधाऱ्यांची कंपनी आहे तरी त्याचं नाव मातोश्री आहे, मातोश्री नाही. दुसरी आहे हंसा सिटी बस सर्व्हिसेस, डागा ग्रुप आणि MP ग्रुप. हे सगळे जे कामगार आहेत, माझ्याकडे 5 डेपोचे कामगार आलेले आहेत. हे सगळे कॉन्ट्रॅक्टवरचे कामगार आहेत. गेले वर्षभर यांना पगार मिळालेला नाही. आज पण त्यांच्या खात्यावर मला वाटतं 4,000 जमा झाले. 3-4 यांचा जो पगार पूर्णपणे जमा व्हायला पाहिजे तो पगार यांना मिळत नाहीये. आपल्याला आठवत असेल तर 3 महिन्यापूर्वी महाराष्ट्र नवनिर्माण बेस्ट कामगार सेनेनी आम्ही या संदर्भातलं एक निवेदन लोकेश चंद्र साहेबांना दिलं होतं. त्यावेळेला जे कामगार होते त्यांचा पगार जमा झाला. त्याच्यानंतर 3 महिने लोटले, पुन्हा यांचे पगार बंद झालेले. काल माझ्या पाठी उभे असलेले यांनी काल आत्महत्येचा प्रयत्न केला. आत्महत्या करायला गेले होते त्यावेळेला आमचे BSTचे कामगार सेनेचे अध्यक्ष अभय मालक तिथे पोहोचले. आम्ही त्यांना थांबवलं आणि या सगळ्या वर्करना घेऊन या कार्यालयात आम्ही आलो. खायला पैसे नाहीत, मुलांच्या शाळेची फी भरायला पैसे नाहीत. गणपतीचा सण आलेला आहे, तो सण साजरे करायला पैसे नाहीत. BST कडे तक्रार करायला गेलं तर लोकेश चंद्र म्हणतात आम्ही कॉन्ट्रॅक्टवर दिलेलं आहे, आमचा काय याच्याशी संबंध नाही. या कामगारांनी कोणाच्या तोंडाकडे बघायचं? बरं, जे BSTचा हा जो MP ग्रुप आहे याच्या 5 डेपोमध्ये बसेस चालतात. 90% बसेस या डेपोच्या बाहेर गेल्या 3 महिन्यात, किती महिन्यात पडलेला नाही? 3 महिन्यात बाहेर पडलेला नाही. मग 3 महिने बसेस बंद आहेत तर BSTने यांच्याबरोबर कॉन्ट्रॅक्ट का केलंय? हा पहिला मुद्दा. कॉन्ट्रॅक्ट केलं असताना ते बसेस चालवत का नाहीत? हा दुसरा मुद्दा. त्या बसेसचं मेंटेनन्स का होत नाही? तिसरा मुद्दा. आणि या कामगारांचे पगार का दिले जातात? बरं, या सगळ्या ज्या कॉन्ट्रॅक्टच्या कामगार आहेत यांना ज्या वेळेला नोकरी दिली गेली त्यावेळेला बऱ्याच लोकांकडनं कंडक्टरच्या पदासाठी 20,000 रुपये डिपॉझिट घेतलं गेलं की तुम्हाला आम्ही नोकरी देतो, आम्हाला डिपॉझिट द्या. आणि ज्याला नोकरी दिली नाही त्यांचंही डिपॉझिट अजूनही कंपनीकडे पडलेलं आहे. आणि याची तक्रार वारंवार BSTच्या लोकेश चंद्रा यांच्याकडे करून ते तिथे लक्ष द्यायला तयार नाही आहेत. आज या कामगारांनी काय करायचं? आत्महत्या करायची का यांचे पगार देणार? हा त्यांचा प्रश्न आहे. आणि हा प्रश्न आपल्यासमोर, जनतेसमोर आणि सरकारसमोर मांडावा म्हणून ही आजची पत्रकार परिषद घेतलेली आहे. आणि BSTचा आपल्याला आठवत असेल तर फार मोठा स्ट्राईक गेलं 2-3 मला वाटतं 2.5 वर्षापूर्वी झालेला. त्यावेळेला आम्ही सगळ्यांचे पैसे देऊ, सगळ्यांना व्यवस्थित पगार देऊ अशा पद्धतीचं आश्वासन त्यावेळचे सन्माननीय उद्धव साहेब ठाकरे
त्यांनी दिलं होतं. बीएसटीचं महानगरपालिकेमध्ये विलीन करू अशी सुद्धा त्यांनी त्याच्यामध्ये आश्वासन दिलं होतं. पण अजूनही या कुठल्याही गोष्टी होत नाही. त्यामुळे या कामगारांनी काय करायचं हा महत्वाचा विषय आहे. आम्ही बीएसटीला पत्र दिलेलं आहे आमच्या युनियनच्या माध्यमातून. 5 सप्टेंबर पर्यंतचा अल्टिमेटम आम्ही त्यांना देतोय. या 5 सप्टेंबर पर्यंत या कामगारांचे जर प्रश्न सोडवले नाहीत तर 6 तारखेला बीएसटी भवन कुलाबा येथे 1 मिनिट सुद्धा लोकेश चंद्रा यांना आम्ही त्यांच्या कॅबिन मध्ये बसू देणार नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या पद्धतीने आंदोलन करेल आणि मग त्याची जबाबदारी बीएसटीची असेल. हे आम्ही स्पष्ट इशारा इथे देऊ इच्छितो. दुसरा महत्वाचा मुद्दा जो महानगरपालिकेच्या भ्रष्टाचाराबाबतचा आहे. आपल्याला आठवत असेल किंवा आपल्याला माहित असेल, आपण रोज त्या जागेवरनं प्रवास करता, माहीम कॉजवेचं ठिकाण आहे. या माहीम कॉजवेला आपण बघितलं असेल तर लाईनीमध्ये सगळ्या लाकडाच्या वखारी आहेत. आपण बघितल्या असतील सगळ्यांनी, हायवेवर जाताना त्या दिसतात. ज्या पद्धतीने मडला स्टुडिओ उभारलेले आहेत आणि ते इल्लीगल आहेत, त्याच पद्धतीने या लाकडाच्या वखारी तिथे उभारलेल्या आहेत. ती जी जागा आहे ती बीपीटी आणि जिल्हा कलेक्टर या दोघांची ती जागा आहे. आणि या दोघांच्या जागेवर अतिक्रमण करून तिकडे ही मोठमोठी गोडाऊन्स बांधलेली आहेत. त्या संदर्भातली याचिका ही न्यायालयात पेंडिंग आहे. न्यायालयाने फक्त स्ट्रक्चरला स्टे दिलाय. याच्या संदर्भात आम्ही महानगरपालिकेकडे वारंवार तक्रार करतोय. मागच्या वेळचे वॉर्ड ऑफिसर किरण दिगावकर यांच्याकडे सुद्धा तक्रार केली, पण मला माहित नाही काय व्यवहार झाला त्यांच्यामध्ये तो. पण तरीही त्यांना लायसन इश्यू करून दिलं गेलं महानगरपालिकेने. जर जागा इल्लीगल आहे, स्ट्रक्चर इल्लीगल आहे, बरं जो कोर्टाचा स्टे आहे तो फक्त स्ट्रक्चरवर आहे, त्यांना तिथे व्यवसाय करण्याची परवानगी कोर्टाने दिलेली नाही, तरी सुद्धा महानगरपालिका त्यांना का परवानगी देते? जर आपण त्या जागेची पूर्ण व्हॅल्यू बघितली तर रेडी रेकनर प्रमाणे 758 कोटी रुपये एवढी त्या जागेची व्हॅल्यू आहे. आणि मग ती जागा यांच्या घशात का घातली आहे हे याचं उत्तर महानगरपालिका देणार आहे का? आणि महानगरपालिका किती कोटी रुपये घेऊन त्यांना लायसन देते? हा कुठला व्यवहार अंडर द टेबल होतोय? या संदर्भातली तक्रार आम्ही लायसन इन्स्पेक्टर यांच्याकडे दिलेली आहे, जिनॉटच्या सहाय्यक आयुक्तांकडे दिलेली आहे, तरी सुद्धा त्याच्यावर काय कारवाई होत नाही. काय यांचे लागेबंदे आहेत? म्हणजे एक मडला होतं, माहीमला होतं, अशी मुंबईत किती ठिकाणं आहेत की जिथे महानगरपालिकेने या सगळ्या अनधिकृत गोष्टींना संरक्षण दिलं? आणि का देतं आणि कोणाचे आशीर्वाद आहेत? किरण दिगावकरांना कोणाचा आशीर्वाद होता म्हणून त्यांनी या सगळ्या गोष्टींना प्रोटेक्शन दिलं? हा आमचा प्रश्न आहे. त्यामुळे या 2 विषयासाठी आम्ही पत्रकार परिषद बोलवली. तिसरा महत्वाचा मुद्दा जो महानगरपालिकेशी संबंधित आहे. परवा सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांनी विधानसभेमध्ये एक घोषणा केली की कॅगचं ऑडिट महानगरपालिकेचं करणार. पण सर्वात महत्वाचा मुद्दा आहे की बृहन्मुंबई महानगरपालिकेचा स्वतःचा असा ऑडिट डिपार्टमेंट आहे. त्या ऑडिट डिपार्टमेंटचा स्टाफ हा साधारण 2200चा स्टाफ होता, किंवा आपण असं म्हणू शकतो त्याची सँक्शन पदं आहेत ही 2200ची पदं आहेत. पण आजच्या मितीला फक्त 658 लोक कार्यरत आहेत, बाकीची पदं भरलेली नाही. मग महानगरपालिकेच्या आयुक्तांना वाटतच नाही का आपल्या कामाचं ऑडिट व्हावं? का ते ऑडिट करूच नाही याच्यासाठी त्या पदांची भरती होत नाहीये? की भ्रष्टाचार लपवण्यासाठी म्हणून ऑडिट डिपार्टमेंटचं जाणीवपूर्वक खच्चीकरण महानगरपालिकेमध्ये केलं जात आहे? या महत्वाच्या विषय आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेच्या अनेक भ्रष्टाचाराची प्रकरणं महानगरपालिकेच्या माध्यमातून असतील, भ्रष्टाचार झालेला असेल किंवा बीएसटीच्या माध्यमातून झाला असेल किंवा अजून कुठल्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून झाला असेल, ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना येणाऱ्या काही महिन्यात अनेक खुलासे करणार आहेत. त्याच्यात रोड संदर्भातले काही घोटाळे आमच्या हाती लागलेले आहेत, ते सुद्धा आम्ही आपल्या समोर मांडणार आहोत. पण आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये या 3 मुद्द्यासाठी आम्ही ही पत्रकार परिषद घेतली आहे. आणि आमचं पुन्हा एकदा लोकेश चंद्रा यांना आपल्या माध्यमातून विनंती आहे की या कामगारांचे पगार 6 तारखेपर्यंत करा. 5 तारखेपर्यंतचा आपल्याला अल्टिमेटम आहे. आता 6 तारखेला जो तिथे तमाशा होईल
त्याची जबाबदारी लोकेश चंद्राची असेल. ज्या पद्धतीनं हे खाजगीकरण बेस्टमध्ये होत आहे तेव्हा सांगण्यात आलं होतं की कुठेतरी कर्मचाऱ्यांना नोकऱ्या मिळतील, मुंबईकरांना चांगली सेवा मिळेल, परंतु खरंच हे जे खाजगीकरण आहे ते नेमकं कोणासाठी असा प्रश्न उपस्थित होतोय का? कारण हे खाजगीकरण ज्या कंपन्या आहेत, मी हे मान्य करतो की त्याचे डायरेक्टर्स वेगळे वेगळे आहेत, त्याच्या डायरेक्टरमध्ये कोण, पण या सगळ्या कंपन्यांच्या पाठी राजकीय शक्ती आहेत आणि राजकीय लोकांना त्याची कंत्राटं मिळालेली आहेत. तर आमची मागणी आहे की नेमकी या कंपन्या एक तर ही जी कुठली ती माते गुजरातची कंपनी, गुजरातच्या कंपनीला का काम दिलं बरं? तेही शिवसेनेच्या काळात. इथे तुम्ही बोंबाबोंब करणार की गुजराती हे करतायत आणि गुजराती ते करतात, मग गुजरातवरनं कंपनी आणून कामं का दिलीत त्यांना? काय तुमचे लागे बंद आहेत गुजरातच्या कंपनीशी? का मातोश्रींनी त्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलं? हे कोण तुमचे गुजराती बांधव आता जन्माला आले, त्यांना तुम्ही बीएसटीचं अख्खं काम दिलं आणि ते लोकांचे पगार देत नाहीये? म्हणजे एका ठिकाणी आणि सगळे मराठी माणसं आहेत, त्यांना देशोधडीला लावण्याचं काम ती गुजरातची कंपनी करते आणि त्यांना संरक्षण देण्याचं काम मातोश्री करते. आणि वरती तुम्ही मराठी माणसासाठी आमची संघटना म्हणून बोंब ठोकत फिरताय. लाज वाटली पाहिजे शिवसेनेला या संदर्भातली सगळ्या गोष्टी करताना. सगळ्या कंपन्या गुजरातच्या आणि देशोधडीला आमचा मराठी माणूस लागतोय आणि त्या गुजरातच्या कंपन्यांना संरक्षण मातोश्री देते आणि वरनं तुम्ही बोंबा ठोकायला मोकळे की आम्ही मराठी माणसासाठी आहोत म्हणून. जे आदित्य ठाकरे म्हणाले ना विधानसभेत की लाज वाटली पाहिजे, मला असं वाटतं त्याच वाक्याचा पुनरुच्चार आज मला करावा लागतो की आदित्य ठाकरेंना लाज वाटली पाहिजे की ते मराठी माणूस देशोधडीला लागतो आणि तुम्ही कामं गुजरातच्या कंपनीने देताय. माझी आपल्याला सगळ्यांना नम्र विनंती आहे की बाहेर सगळे कामगार उभे आहेत, आपण त्यांच्या व्यथा जाणून घ्याव्यात, ही माझी एक हात जोडून विनंती आहे. संदीपजी, काल मातोश्रीवरती संभाजी ब्रिगेड यांचा संघ लागलाय शिवसेनेला. ज्या संभाजी ब्रिगेडने पुरंदरेंना नेहमी विरोध केला, राजसाहेबांनी नेहमी पुरंदरेंना समर्थन केलं, त्या संभाजी ब्रिगेडची नाही, मला एक पुरंदरे साहेबांचा विषय आपण जरा 2 मिनिटं बाजूला ठेवूया. ज्या लोकांनी जातीयवादाचं विष या पूर्ण महाराष्ट्रात पेरलं, ज्या सन्माननीय बाळासाहेबांनी जातीयवाद हा महाराष्ट्रातलं उखडून गेला पाहिजे याच्यासाठी काम केलं, त्या बाळासाहेबांची शिवसेना जर सत्तेसाठी जातीयवादी लोकांची हातमिळवणी करत असेल तर मला असं वाटतं त्यांनी बाळासाहेबांच्या विचाराला तिलांजली दिलेली आहे. त्यामुळे सन्माननीय साहेब काल जे वाक्य त्यांच्या भाषणात म्हणाले ते वाक्य अत्यंत तंतोतंत लागू होतं उद्धव साहेबांच्या शिवसेनेला. कारण वारसा हा वास्तूचा नसतो, तर वारसा हा विचारांचा असतो आणि सन्माननीय बाळासाहेबांच्या विचाराला तिलांजली देण्याचं काम या युतीतनं झाल्याचं स्पष्ट दिसतं. आधी तर झालेलंच होतं राष्ट्रवादी काँग्रेसवर जाऊन, त्याच्यावरचं मला असं वाटतं हे चोरावर मोर झालेले आहेत आता. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला